नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह सिरीज मधला हा जो कॅटेगरी वाईज जो प्रायव्हेट कॉलेज मधला जो डीडी काढायचा आपल्याला नंबर लागल्यानंतर त्या संदर्भाची सिरीज आहे, त्यामधला आजचं जे आहे ते डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज अँड रिसर्च सेंटर मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेचं डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर वसंतदादा नगर आडगाव नाशिक या ठिकाणी हे कॉलेज आहे. हे सुद्धा कॉलेज खूप वेलकम आहे, या ठिकाणी फीज पण कमी आहे आणि खूप सुंदर कॉलेज आहे, टॉपचं कॉलेज म्हटलं जातं. तर या कॉलेजची जी फी आहे ती ओपन आणि कॅटेगरीनुसार जी आपल्याला होणार आहे ती मी आत्ता सांगणार आहे तुम्हाला. यामध्ये ट्युशन फी, त्याचबरोबर ॲडमिशन फी असते, त्याच्याबरोबर स्टुडंट ॲक्टिव्हिटी, रजिस्ट्रेशन एलिजिबिलिटी फी, जिमखाना फीज, इन्शुरन्स, लॅबोरेटरी फीज, लायब्ररी फीज आणि इतर सर्व मिसेलनेस, असं सगळं मिळून टोटल किती रुपयाचा डीडी काढायचा आहे ते मी तुम्हाला कॅटेगरी वाईज सांग. ओपन कॅटेगरीसाठी 7,77,125 रुपयाचा डीडी काढायचा आहे. ओबीसी कॅटेगरीसाठी 4,46,164 रुपयाचा डीडी काढायचा आहे. फिजे, एन टी आणि SBC या कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला या ठिकाणी 1,15,242 रुपयाचा डीडी काढायचा आहे. SC आणि ST कॅटेगरीसाठी 39,125 रुपयाचा डीडी काढायचा आहे. EBC कॅटेगरीसाठी 4,08,126 रुपयाचा डीडी काढायचा आहे. NRI कॅन्डिडेटसाठी मात्र 37,94,125 रुपयाचा डीडी आपल्याला काढायचा आहे. इतरमध्ये जर बघायला गेलं तर 40,000 रुपये मेस फीज आहे आणि हॉस्टेल फीज या ठिकाणी 50,000 आहे, असं सगळं मिळून 90,000 रुपये आपल्याला फी भरावी लागणार आहे. तर हा जो डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर आडगाव नाशिक या ठिकाणच्या कॉलेजमध्ये जर आपला नंबर लागला तर इथे सर्वात कमी फीज आहे, याचा विचार करायला हरकत नाही. ह्याला सुद्धा मेरिट जास्त लागतं, 550-545 दरम्यान लागू शकेल असं वाटतंय. तर ह्या कॉलेजमध्ये जो आपल्याला फी स्ट्रक्चर दिलेलं आहे हे आपल्याला उपयोगी पडेल असं मला वाटतंय. तर कदाचित हे आपल्याला उपयोगी पडतंय असं वाटलं तर आपण आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.